नमस्कार, सारोमत बुलेटिन मध्ये आपले स्वागत. आज 2 ऑगस्ट 2020 सकाळचे 7 झालेत. आतापर्यंतच्या ठळक घडामोडी. नगर जिल्ह्यात मिशन झिरो अंतर्गत अधिकाधिक करोना चाचण्या करून बाधितांवर वेळेत उपचार करा अशा सूचना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिल्या. लक्षणे असणाऱ्या व्यक्तींपर्यंत आरोग्य यंत्रणेने पोहोचले पाहिजे, त्यामुळे संसर्गाची साखळी तुटण्यास मदत होईल असे ते म्हणाले. शनिवारी व्हिडिओ बैठकीद्वारे त्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून आढावा घेतला. दूध दरवाढीच्या मागणीसाठी शनिवारी जिल्ह्यात आंदोलन झाले. दूध उत्पादक शेतकरी समितीने आंदोलन पुकारले होते. दरम्यान भाजपनेही या प्रश्नी आंदोलनाची हाक दिली होती. जिल्ह्यातील विविध ठिकाणी भाजप नेते व कार्यकर्ते आंदोलनात सक्रिय झाले होते. दूध दरवाढा आंदोलन करताना जमावबंदी आदेशाचा भंग केल्याप्रकरणी माजी मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी मंत्री अण्णासाहेब म्हस्के यांच्यासह 40 आंदोलकांवर राहता पोलिसात गुन्हा दाखल झाला. दूध आंदोलनासोबत राजकीय आरोप प्रत्यारोपही झडले. राज्यातील आघाडी सरकार म्हणजे एक नवरा आणि दोन बायका असा प्रकार झाला आहे, अशी टीका माजी मंत्री राम शिंदे यांनी केली. भाजपने केलेल्या दूध आंदोलन प्रसंगी ते बोलत होते. त्यांच्या या टीकेला खासदार सदाशिव लोखंडे यांनी उत्तर दिले. ज्याच्यात सांभाळण्याची ताकद असते तो दोनच काय चारही सांभाळू शकतो, असे त्यांनी शिंदे यांना सुनावले. जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षकांच्या बदल्यांसाठी तालुका स्तरावरून आलेल्या सेवा ज्येष्ठता आणि संवर्गनिहाय यादीतील हरकतीनुसार दुरुस्ती करून जिल्हा स्तरावरील बदलीपात्र शिक्षकांची यादी तयार झाली आहे. आता ही यादी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या मान्यतेने जिल्हा परिषदेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यावर 5 दिवसात हरकती घेऊन अंतिम बदलीपात्र शिक्षकांची यादी प्रसिद्ध होईल. व्याजाच्या पैशावरून झालेल्या वादात उंचखडक खुर्द येथील एका 62 वर्षीय वृद्धाची हत्या झाली. शनिवारी सायंकाळी 6:30 सुमारास ही घटना घडली. तिसऱ्या मजल्यावरून पडल्याने 17 वर्षीय युवतीचा मृत्यू झाल्याची घटना संगमनेर शहरात घडली. करोनाबाधितांच्या आकड्यात शनिवारी विक्रमी 535 बाधितांची भर पडली. यामुळे उपचार सुरू असणाऱ्या रुग्णांची संख्या 1,795 झाली आहे. एकूण बाधितांची संख्या 5,508 आहे. दरम्यान 6 बळी वाढल्याने करोनाबळींची एकूण संख्या 74 झाली. आतापर्यंत 3,639 बाधितांनी करोनावर मात केली आहे. श्रीरामपूर तालुक्यात 16 करोनाबाधित आढळून आले. तालुक्यात बाधितांची एकूण संख्या 266 झाली आहे. त्याचप्रमाणे संगमनेर तालुक्यात 51, कोपरगाव तालुक्यात 12, अकोले तालुक्यात 9 बाधित आढळून आले. जिल्ह्यातील भंडारदरा आणि घोड या दोन धरणातील जलसाठा 50% पोहोचला आहे. या होत्या ठळक घडामोडी. सविस्तर बातम्यांसाठी वाचत राहा दैनिक सारोमत किंवा भेट द्या देशदूत .com या संकेतस्थळाला. नमस्कार.